जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला, पत्र वाचुनी आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला, पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला, पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला, पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. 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 गळ्यात माळ हातात टाळ मुखाने बोला जय गोपाळ. गळ्यात माळ हातात टाळ मुखाने बोला जय गोपाळ. पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम हर हर भोले नमः शिवाय. नरेंद्र स्वामी जय जय योगिया, वासी नाथ महसा सूती देवराया. गुरु मावली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, वासी नाथ महसा सूती देवराया. नरेंद्र महाराज हांगा सर तेंचे हांगासर पालखी आयज हांगासर हाडलेली आसा आनी तेंचे आमी आशिर्वाद घेतले. आनी आयज पाडव्या निमित्तान आमी नवीन वर्ष आमचें आनी नवीन वर्ष सगळ्यांक मागता सगळ्यांक बरें सुखाचें आनी समृद्धीचें जावचें आनी सगळ्यांक सुख जे 2 वर्सां कोरोना खातीर लोकांक त्रास जाल्लो हे फुडें आनी महाराजाच्या आशिर्वादान फुडें आमच्या सगळे हांगासर जे भक्तगण जे जमलेले आहात तशेंच आख्ख्या गोंयकारांक आनी देशभरांत सगळ्यांक सूख मेळचें आनी सगळ्यांचें बरें जावचें अशें मागता. श्री गुरुदेव, आज हो हिंदू वर्साचो एक नवीन दीस आनी आयच्या नवीन संवत्सर सुरू जाता आनी आयच्या कलियुगांत आयचे पिढी खातीर कळपा खातीर आमचो एक हिंदू धर्म एक बरो धर्म श्रेष्ठ धर्म आनी हाची सुरवात आज पाडव्यान जाता. म्हणून आमचे जगद्गुरू श्री माऊलींनी ऑल ओवर इंडिया ह्यो मिरवणुको काडपाक सांगिल्ले आसा आनी आज गोंयच्या राज्यांतल्यान 12 तालुक्यांतल्यान सादारण हजारो वयर लोक आज ह्या मिरवणुकीत सहभागी जाल्ले आसात. हे ढोल पथक लेझीम पथक अशे वेगवेगळे आनी आमी आज हो एक दीस साजरो करतात आनी सद्गुरूंचें जगद्गुरूंचें अशें आव्हान आसा की तुमी हो पुढचे पिढी खातीर एक वंदनीय पावल जावचें तांकां इतिहास कळून आमचो ह्या खातीर हे गुढीपाडव्याचे मिरवणुकीचें आयोजन केलें आसा. पूज्य कालिदास महाराज यांना वंदन करून आपली भोलेनाथ देवतांना वंदन करून आज या गुढीपाडव्यानिमित्त जमा झालेल्या आपल्या गोवा राज्यातील सर्व गुरुबंधू भगिनी यांना आपल्या पीठाकडनं हार्दिक अभिनंदन आणि फार शुभेच्छा. आपल्या संप्रदायातर्फे तुम्हालाच माहिती आहे आपले पीठ जे आहे ते पीठ जे आहे ते जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज मुख्य पीठ म्हणजे नाणीधाम हे दक्षिण पीठ आहे आणि आपली परमपूज्य गुरु माऊली जगद्गुरू माऊली रामानंदाचार्य हे आपल्या या धर्माचे हिंदू धर्माचे जगद्गुरू आहेत. गुढीपाडवा हा सण असा आहे की आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल की आपल्या हिंदू धर्माचे जे पहिले दिवस आहे म्हणजे आपल्या हिंदू धर्म जो सुरुवात होते ते आजच्या दिवसापासून आहे
आणि आपल्या संप्रदायातनं स्वामीजींची अशी इच्छा आहे की आपल्या हिंदू धर्माबद्दल अभिमान असावा, आपल्या हिंदू धर्माबद्दल जनजागृती असावी